डॉक्टरांनी देवावर विश्वास ठेवून डॉक्टरांशी सौहार्दतेचे असे नाते जपले पाहिजे. हॉस्पिटल हे आधुनिक काळातील मंदिर असून डॉक्टर हे त्यातील पुजारी आहेत असे प्रतिपादन कोल्हापूर येथील स्वस्तिक हॉस्पिटलचे डॉक्टर अर्जुन आडनाईक यांनी केले. निप्पाणी येथील आंबा मार्केट नजीक जुन्या पुणे बेंगळूर मार्गावर उभारण्यात आलेल्या जीव ICU रुग्णालयाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. प्रत्येक गावात मंदिर जेवढी तेवढी दवाखाने आहे. प्रत्येकाचा देव त्याचे आहे. प्रत्येक जण आपापल्या देवाला जातो. कोण शंकराकडे जातो, कोण विष्णूकडे, कोण कृष्णाकडे. दवाखान्याचं पण तसंच आहे. प्रत्येकाला माहिती आहे कुठल्या दवाखान्यात कुठला कोण मिळतो आणि कुठल्या वारी कुठला डॉक्टर भेटतो. ही जी आस्था आहे आपल्या समाजामध्ये की स्वामीजी आहे, पहिला धन्वंतरी आहे, त्याच्यानंतर डॉक्टर आहे, ही आस्था कायमच आहे. जसं आपण देवाकडे जातो, पुढे जातो, घडवू किंवा बिघडू तो शब्द तुम्हाला माहिती आहे. ह्या घडवू किंवा बिघडू मध्ये आपण जेव्हा त्याला नतमस्तक होतो, आपण त्याला विनंती करतो माझ्या आयुष्यात चांगलं ठेव, ते जेव्हा चांगल्याचं बिघडते शरीराच्या रूपानं, तेव्हा दुसऱ्या ठिकाणी म्हणजे हॉस्पिटल सारख्या मंदिराकडे जायला सांगतात आपल्याला. आणि हॉस्पिटलच्या मंदिरामध्ये जेव्हा उपचार चालू असतो तेव्हा पण आपण देवाचंच नाव घेतो. डॉक्टरांचं पण तेच आहे. यांनी सगळी मशिनरी घेऊन सगळे म्हणजे अत्याधुनिक मशिनरी निपाणीमध्ये आणले. पण शेवटी डॉक्टरला यश देणं न देणं हा डॉक्टरच्या हातात नाही आहे. डॉक्टर हा प्रयत्न करू शकतो. त्या प्रयत्नाला यश देण्यासाठी फक्त आणि फक्त आपली देवाची श्रद्धा आणि आपले शरीर आपण कसं ठेवले या आयुष्यामध्ये. कुठेतरी घटक बिघडला म्हणून डॉक्टरला काहीतरी बोललं याच्यापेक्षा आपण आपल्या आयुष्यामध्ये किती चाललो, किती गुंतलो, किती व्यवस्थित वागलो का आपण फक्तच आपल्या संसारामध्ये अडकून राहिलो, हे पण एक विचार करण्याची गोष्ट आहे. हॉस्पिटल झाले, तयार झाले, नवनवीन हॉस्पिटल तयार झाले, तरी पण आपण किती बदललो ह्याला खूप महत्व आहे. 3 मिलीमीटरची जी नस आहे हृदयाची, 3 मिलीमीटर म्हणजे कुठं काय 3 मिलीमीटर बघा. त्या 3 मिलीमीटरच्या नसासाठी तुम्ही आणि मी त्याची न काळजी करता बाहेरच्या जगाची काळजी करून कोण पैसा म्हणतोय, कोण जमीन म्हणतोय, कोण माझं हे ते म्हणतोय त्याच्याकडे लक्ष देता त्या 3 मिलीमीटरच्या नसकडे कोण लक्ष दिलं आणि ज्या दिवशी लक्ष दिलं त्या दिवशी वेळ उरकून गेली. समाधी मठाचे प्राणलिंग स्वामीजी यांचे दिव्य सानिध्य लाभले. कोल्हापूर येथील ऍस्टर आधरचे डॉक्टर अजित कुलकर्णी म्हणाले सर्व यंत्रणा या हॉस्पिटल मध्ये उपलब्ध करण्यात आली आहे. कोल्हापूर बेळगाव नंतर आपल्या निप्पाणी भागातच सर्व सोयींयुक्त हॉस्पिटल सुरू झाले आहे. त्याचा रुग्णांना चांगला लाभ होईल असे सांगितले. मला कुठल्याही ICU मध्ये काम करण्यासाठी किंवा नवीन गोष्टी शिकण्यासाठी कोणी मला शिक्षा दिलेली नाही. मी आपणून गोष्टी शिकलो, आधी शिकतो, नवीन गोष्टी शिकतो. याचं कारण असं आहे की आम्ही ते मिशन म्हणून घेतले आणि आय एम क्वाईट कॉन्फिडंट की डॉक्टर श्रीतकर या सगळ्या लोकांनी बेंगलोरमध्ये शिक्षण घेतले आहेत, पण ते सगळे लोक पुन्हा आपल्या गावच्या ओढीनं निपाणी आले. आम्ही आमच्या सगळ्या प्रॅक्टिसेस पुण्यातल्या मुंबईला आय हॅड अ गुड जॉब इन PM हॉस्पिटल मुंबई. आम्ही त्या सगळ्या गोष्टी सोडल्या आणि आमच्या गावी पडतो. त्यामुळे डॉक्टर शीतलनी या सगळ्या गोष्टी सोडून निपाणी आले. पण हे काम मिशन म्हणून घेतलं पाहिजे. 24 तास आपल्या पेशंटसाठी असणे ही गरज आहे, परंतु टीमवर तयार करणे. 24 तास काम करणे हे फिजिकली शक्य नाही, कोणाला शक्य नाही. 24 तासापैकी तुम्हाला कमीत कमी 8 तास झोपी मिळालीच पाहिजे. आणि अर्जुन प्रिव्हेंटिव्ह कार्डवरती बघतो म्हणून सांगितले कमीत कमी 8 तास झोप मिळाली पाहिजे. डॉक्टर शीतल धरण गुत्ते यांनी स्वागत केले. डॉक्टर शीतल चौगुले यांनी रुग्णालयातील सुविधा आणि अत्याधुनिक उपकरणांची माहिती दिली. मल्टी पॅरा मॉनिटर जे काही पेशंटचा हार्ट, BP, पल्स, रेस्पिरेटरी रेट, ऑक्सिजन वगैरे जे काही कंटिन्यू 24 तासापर्यंत जे मॉनिटर करू शकतात अशा प्रकारचे मॉनिटर आहेत. प्रत्येक पेशंटला सिलिंग पंप म्हणून एक जे उपकरण असतं ज्याच्यामध्ये मायन्यूट असे जे औषधं असतात ते तासनतास द्यावं लागतं. कमीत कमी डोसेज मध्ये तासनतास द्यावं लागतं. अशा प्रकारचे सिलिंग पंप असतात. पेशंट हार्ट अटॅक आल्यानंतर किंवा हार्ट फेल झाल्यानंतर जे शॉक द्यायला लागतं त्याला DC शॉक म्हणतो आपण. अशा प्रकारचं उपकरण DC शॉक हार्ट म्हणजे पुन्हा स्टार्ट करण्यासाठी उपकरण असतं ते आपल्याकडे आहे. त्याच्याबरोबर सेंट्रलाइज ऑक्सिजन कनेक्शन आहे ज्याच्यामध्ये आपण सर्व पेशंटना सेंट्रलाइज रित्या ऑक्सिजन
ऑक्सिजन सप्लाय करू शकतो. या सर्वांच्या पेक्षा मुख्य म्हणजे आपल्याला स्पेशालिस्ट फिजिशियन आणि इंटेन्सिव्ह डॉक्टरचं सर्व्हिस मिळणार आहे. कार्यक्रमास डॉक्टर एम बी हालभावी, डॉक्टर गिरीश कुलकर्णी, डॉक्टर अभिषेक अर्यंत संहार्दचे व्हाईस चेअरमन सुभाष शेट्टी, रवींद्र शेट्टी, डॉक्टर महेश कोरे, प्रताप पट्टण शेट्टी, संचालक प्रताप मेत्राणी, विजय मेत्राणी, विलास गाडीवड्डर, दिलीप पटाडे, सुंदर पाटील, प्रसन्न कुमार गुजर, दादासाहेब पाटील, अरुण पाटील, वसंत शिंत्रे, अशोक मुरदंडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. एम बी कोल्हापुरे यांनी सूत्रसंचालन केले तर गिरीश कुलकर्णी यांनी आभार मानले.